चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। सावंतवाडी येथील भटवाडी परिसरात रस्त्यावर पडलेले खड्डे सामाजिक कार्यकर्ते व शिंदे गटाच्या उपशहर प्रमुख निलिमा चलवादी यांनी पुढाकार घेऊन बुजवले। या खड्ड्यांमध्ये खडी व जांभा दगड टाकून त्यावर काँक्रिटीकरण करण्यात आले। तब्बल 1 किलोमीटर अंतरावर रस्त्याची दुरुस्ती त्यांनी केली आहे। अवैध दारू विक्री केल्याप्रकरणी वेंगुर्ले येथील एकावर सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं कारवाई केली आहे। जस्टिन पीटर अराउज असे संबंधिताचे नाव आहे। त्याच्याकडून 43,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। वेंगुर्ले तालुक्यातील आंदुर्ले येथील आंदुर्ले खिंड ते आंदुर्ले संत गाडगे महाराज मार्ग बस स्टॉपवर उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते चंद्रकिसन मोर्ये यांनी स्वतःच्या जागेत प्रवाशांसाठी निवारा शेड विनामूल्य बांधून दिली। कोकणवासियांना गणेशोत्सवात कोकणातील मूळगावी पोहोचवण्यासाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून बसगाड्यांचे नियोजन करण्यात येत आहे। मुंबईतून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी नाशिक विभागातील 210 बसेस ठाणे व मुंबई विभागात पाठवण्यात येणार आहेत। कोकण मार्गावर कशेडी बोगद्याच्या एका मार्गिकेचा लहान वाहनांसाठी वापर सुरू झालाय। सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बोगद्याच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली। यावेळी त्यांनी आगामी 1 ते 2 दिवसात याच मार्गिकेवरून एसटी व खासगी आराम बसला देखील परवानगी देता येईल का याचा विचार करत असल्याचे सांगितले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।